स्वाध्याय इयत्ता 10वी विषय विज्ञान पाठ 8वा धातुविज्ञान. प्रश्न पहिला. नावे लिहा. सोडियमचे पाऱ्यासोबतचे संमिश्र पारद संमिश्र. ॲल्युमिनियमच्या सामान्य धातुकाचे रेणुसूत्र Al2O3NH2O. आम्ल आणि आम्लारी या दोन्हींबरोबर अभिक्रिया करून क्षार आणि पाणी तयार करणारे ऑक्साईड. ॲल्युमिनियम ऑक्साईड Al2O3. धातूक भरण्यासाठी वापरण्यात येणारे साधन गोलाकार चक्की. विद्युत सुवाहक अधातू ग्रॅफाइट. राजधातूंना विरघळवणारे अभिक्रियाकारक आम्लराज. प्रश्न दुसरा. पदार्थ व गुणधर्म यांच्या जोड्या लावा. पदार्थ गुणधर्म Kbr सोने, गंधक, निऑन. ज्वलनशील, पाण्यात विद्राव्य, रासायनिक अभिक्रिया नाही, उच्च तन्यता. Kbr पाण्यात विद्राव्य. सोने उच्च तन्यता. गंधक ज्वलनशील. निऑन रासायनिक अभिक्रिया नाही. प्रश्न तिसरा. खाली दिलेल्या धातूंच्या धातुकांची जोडी ओळखा. अ गट ब गट. बॉक्साइट, कॅसिटराइट, सिनाबार. पारा, ॲल्युमिनियम, कथील. बॉक्साइट, ॲल्युमिनियम. कॅसिटराइट, कथील. सिनाबार, पारा. प्रश्न चौथा. संज्ञा स्पष्ट करा. धातुविज्ञान. धातुकांपासून धातूंचे शुद्ध रूपात निष्कर्षण करणे व त्यानंतर धातूला शुद्धीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून जास्तीत जास्त शुद्ध करणे या प्रक्रियेला धातुविज्ञान म्हणतात. धातुके. ज्या खनिजांपासून सोयीस्कर आणि फायदेशीररित्या धातू वेगळा करता येतो त्यांना धातुके म्हणतात. खनिजे. धातूंची जी संयुगे अशुद्धीसह निसर्गात आढळतात त्यांना खनिजे म्हणतात. उदाहरणार्थ खनिजांची एकत्रित मिश्रणे रॉक या स्वरूपात आढळतात. टॅल्क, ग्रॅनाइट ही सुद्धा खनिजे आहेत. मृदा अशुद्धी. धातुकांमध्ये धातूंच्या संयुगाबरोबर माती, वाळू, खडकीय पदार्थ वगैरे अशुद्धी असतात. या अशुद्धीला मृदा अशुद्धी म्हणतात. प्रश्न पाचवा. शास्त्रीय कारणे लिहा. हिरवी पडलेली तांब्याची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबू किंवा चिंच वापरतात. तांब्याची दमट हवेतील ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन काळ्या रंगाचे कॉपर ऑक्साईड तयार होते. कॉपर ऑक्साईडची हवेतील कार्बन डायऑक्साईडशी अभिक्रिया होऊन तांब्यावर कॉपर कार्बोनेटचा हिरवा थर जमा होतो. त्यामुळे तांब्याची चकाकी जाते. लिंबू किंवा चिंच यामध्ये आम्ल असते. या आम्लात कॉपर कार्बोनेटचा हिरवा थर विरघळतो. त्यामुळे पुन्हा तांब्याची भांडी स्वच्छ होतात व त्यांना चकाकी प्राप्त होते. साधारणपणे आयनिक संयुगाचे द्रवणांक उच्च असतात. आयनिक संयुगे ही स्थायू रूपात असून कठीण असतात व त्यांच्या आयनांमध्ये तीव्र आकर्षणाचे बल असते. आंतररेणवीय आकर्षण बल अधिक असल्याने ती तोडण्यास बरीच ऊर्जा लागते. म्हणून
आयनिक संयुगाचे द्रवणांक उच्च असतात. सोडियम हा कायम रॉकेलमध्ये ठेवतात. कक्ष तापमानाला सोडियम धातू अतिशय तीव्रतेने ऑक्सिजनशी संयोग पावतो. हवेतील ऑक्सिजन बाष्प आणि कार्बन डायऑक्साईड यांच्याबरोबर अभिक्रिया झाली असता तो पेट घेतो. सोडियम रॉकेलमध्ये बुडतो, तसेच रॉकेलबरोबर त्याची अभिक्रिया होत नाही, म्हणून सोडियम हा कायम रॉकेलमध्ये ठेवतात. फेनतरणात पाईन वृक्षाचे तेल वापरले जाते. धातुकाच्या संहतीकरणाच्या फेनतरण पद्धतीत पाणी व धातुक यांच्या मिश्रणात पाईन वृक्षाचे तेल मिसळून त्यातून हवेचे बुडबुडे जाऊ देतात. यामुळे तेलाचा फेस तयार होतो. धातुकाचे कण प्रामुख्याने तेलाने भिजतात व तयार झालेल्या फेसाबरोबर पाण्यावर तरंगतात. मृदा अशुद्धी मात्र पाण्याने भिजून तळाशी जमा होतात. अशा तऱ्हेने धातुकापासून मृदा अशुद्धी वेगळ्या होऊन धातुकाचे संहतीकरण होते. म्हणून धातुकाच्या संहतीकरणाच्या फेनतरण पद्धतीत पाईन वृक्षाचे तेल वापरले जाते. ॲल्युमिनाच्या विद्युत अपघटनामध्ये वेळोवेळी धनाग्र बदलण्याची आवश्यकता असते. ॲल्युमिनाच्या विद्युत अपघटनामध्ये उच्च तापमानाला ॲल्युमिनियम ऋणाग्रावर तर ऑक्सिजन वायू धनाग्रावर मुक्त होतो. मुक्त झालेल्या ऑक्सिजन वायूची कार्बन धनाग्राशी अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. ॲल्युमिनाचे विद्युत अपघटन होताना धनाग्राचे ऑक्सिडीकरण होते, म्हणजेच धनाग्राचा आकार कमी कमी होत असल्याने तो वेळोवेळी बदलणे गरजेचे असते. प्रश्न 6. तांब्याचे नाणे सिल्वर नायट्रेटच्या द्रावणात बुडविले असता थोड्या वेळाने त्या नाण्यावर चकाकी दिसते, असे का घडते? रासायनिक समीकरण लिहा. तांब्याचे नाणे सिल्वर नायट्रेटच्या द्रावणात बुडविले असता जास्त क्रियाशील तांबे सिल्वर नायट्रेटच्या द्रावणातील कमी क्रियाशील सिल्वरची जागा घेते. अशा रीतीने बाहेर पडलेल्या सिल्वरचा तांब्याच्या नाण्यावर थर जमा होतो, म्हणून थोड्या वेळाने सिल्वरची चकाकी नाण्यावर दिसते. रासायनिक समीकरण कॉपर प्लस सिल्वर नायट्रेट इक्वल टू कॉपर नायट्रेट प्लस सिल्वर. प्रश्न 7. या धातूचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2, 8, 1 आहे आणि या धातूचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2, 8, 8, 2 आहे. या दोन धातूंपैकी कोणता धातू हा अधिक अभिक्रियाशील आहे? त्यांची विरल हायड्रोक्लोरिक आम्लासोबत होणारी अभिक्रिया लिहा. जेवढे बाह्यतम कक्षेत इलेक्ट्रॉन कमी, तेवढी धातूची क्रियाशीलता अधिक असते. या धातूच्या बाह्यतम कक्षेत 1 इलेक्ट्रॉन असतो, तर या धातूच्या बाह्यतम कक्षेत 2 इलेक्ट्रॉन असतात. म्हणून हा धातू या धातूपेक्षा अधिक क्रियाशील आहे. धातू हा सोडियम आहे, तर धातू हा कॅल्शियम आहे. या धातूची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाशी होणारी अभिक्रिया पुढील प्रमाणे असेल. यात हायड्रोजन वायू मुक्त होतो. कॅल्शियम अधिक हायड्रोक्लोरिक आम्ल बरोबर कॅल्शियम क्लोराईड अधिक हायड्रोजन. या धातूची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाशी होणारी अभिक्रिया सोडियम अधिक हायड्रोक्लोरिक आम्ल बरोबर सोडियम क्लोराईड अधिक हायड्रोजन. प्रश्न 8. नामनिर्देशित आकृती काढा.
चुंबकीय विलगीकरण, वेंतरण पद्धत, ॲल्युमिनाचे विद्युत अपघटन, जलशक्तीवर आधारित विलगीकरण, प्रश्न 9. खालील घटनांसाठी रासायनिक समीकरणे लिहा. ॲल्युमिनियमचा हवेशी संपर्क झाला. बराच काळ ॲल्युमिनियम हवेत उघडे ठेवले असता त्याचा हवेशी संपर्क होऊन ॲल्युमिनियम ऑक्साईडचा पातळ थर तयार होतो. 4Al + CO2 = 2Al2O3. ॲल्युमिनियम + ऑक्सिजन = ॲल्युमिनियम ऑक्साईड. लोखंडाचा चुरा किंवा भुकटी कॉपर सल्फेटच्या जलीय द्रावणात टाकली. जास्त क्रियाशील लोखंड कॉपर सल्फेटमधील कमी क्रियाशील तांब्याची जागा घेते. लोखंडी चुऱ्यावर तांब्याचा तपकिरी रंगाचा थर जमा होतो. निळ्या रंगाचे कॉपर सल्फेट द्रावण फिके होते व आयर्न सल्फेट तयार होते. आयर्न + कॉपर सल्फेट = आयर्न सल्फेट + कॉपर. कंसात दिलेली अक्षरे पदार्थांच्या अवस्था दर्शवतात. जसे आयर्न S म्हणजे सॉलिड. फेरिक ऑक्साईडची ॲल्युमिनियम बरोबर अभिक्रिया घडवून आणली. फेरिक ऑक्साईडची ॲल्युमिनियम बरोबर अभिक्रिया होऊन आयर्न आणि ॲल्युमिनियम ऑक्साईड तयार होते आणि प्रचंड प्रमाणात उष्णता बाहेर पडते. फेरिक ऑक्साईड अधिक ॲल्युमिनियम बरोबर आयर्न अधिक ॲल्युमिनियम ऑक्साईड अधिक उष्णता. ॲल्युमिनाचे विद्युत अपघटन केले. ॲल्युमिनाचे विद्युत अपघटन केले असता ऋणाग्रावर ॲल्युमिनियम जमा होते. वितळलेले ॲल्युमिनियम जड असल्याने टाकीच्या तळाशी जमा होते व ऑक्सिजन वायू धनाग्रापाशी मुक्त होतो. धनाग्र अभिक्रिया, ऋणाग्र अभिक्रिया. झिंक ऑक्साईड हे विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये विरघळविले. झिंक ऑक्साईड विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये विरघळविले असता झिंक क्लोराईड व पाणी तयार होते. झिंक ऑक्साईड अधिक हायड्रोक्लोरिक आम्ल बरोबर झिंक क्लोराईड अधिक पाणी. प्रश्न 10. खालील विधान योग्य पर्यायानुसार पूर्ण करा. ॲल्युमिनियमच्या निष्कर्षणात बॉक्साईटमध्ये असलेले घटक मृदा अशुद्धी. धातुकाच्या संहतीकरणात अपक्षालनाचा उपयोग. बॉक्साईटचे हॉलच्या पद्धतीने ॲल्युमिनामध्ये रूपांतर करण्याची रासायनिक अभिक्रिया.
ॲल्युमिनियमच्या धातुकास सहज कॉस्टिक सोड्याबरोबर उष्णता देणे. ॲल्युमिनियमच्या निष्कर्षणात बॉक्साईटचे हॉलच्या पद्धतीने ॲल्युमिनामध्ये रूपांतर करण्याची रासायनिक अभिक्रिया. प्रश्न 11वा. कॉपर, झिंक, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फेरस, सोडियम, लिथियम या धातूंची विभागणी क्रियाशील, मध्यम क्रियाशील व कमी क्रियाशील अशा 3 गटांमध्ये करा. क्रियाशील धातू सोडियम, लिथियम, कॅल्शियम. मध्यम क्रियाशील धातू मॅग्नेशियम, झिंक, फेरस. कमी क्रियाशील धातू कॉपर.